शेतमजुरांची कमतरता सध्याच्या स्थितीत काही भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. हरभऱ्यासारख्या पिकाची सध्याच्या परिस्थितीत काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र मजूर नसल्यानं अकोला जिल्ह्यातल्या शरद इफाले या युवा शेतकऱ्यानं हरभऱ्याच्या शेंडे खुडणी करता एक यंत्र तयार केलं आहे. अगदी सोप्या आणि कमी खर्चात त्यानं हे यंत्र तयार केलंय. पाहूयात हे यंत्र नेमकं कसं काम करतं. अकोला जिल्ह्यातील सिसा मासा गावातील हे आहेत युवा शेतकरी शरद इफाले. शरद यांनी आपल्या 35 एकर शेतात हरभरा पिकाची लागवड केली आहे. सध्याच्या परिस्थितीत हरभरा पिकांवरील शेंडे खुडणी महत्वाची आहे आणि शरद यांना खुडणीची चिंता सतत सतावत होती. कारण होतं शेतमजुरांची कमतरता आणि लागणारी अधिक मजुरी. मात्र शरद इफाले यांनी यावर तोडगा काढलाय. त्यांनी हरभरा पिकांची शेंडे खुडणी करता स्वतः एक यंत्र तयार केलंय. त्यांनी घरातील टाकाऊ वस्तूंचा उपयोग करून हे यंत्र तयार केलंय. यासाठी त्यांनी घरातील पडदे लावण्यासाठी वापरण्यात येणारा पाईप, 12 व्होल्टची मोटर, 5 फूट वायरचा वापर केलाय. शेंडे खुडणी करता एक अल्युमिनियमचा पंखा त्यांनी मोटरला जोडला. हे यंत्र त्यांनी आपल्या भावाच्या मदतीनं स्वतः तयार केलं आणि यासाठी त्यांना खर्च आलाय तो फक्त 200 रुपये. पंप करायला मॅक्झिमम 200 रुपये खर्च आलेला आहे. त्याला फॅन, मशीन आणि एक जो आपला वेस्ट पाईप असतो, PVC पाईप म्हणा किंवा पडद्याला जे पाईप वगैरे वापरले जातात, तो पाईप घेतलेला एक 5 फूट आणि एक बेंड आणि 5 फुटात साधा आपला केबल टी आणि 2 पिना, याच्या व्यतिरिक्त त्याला काही खर्च येत नाही. नुसतं बॅटरी घेतल्यापेक्षा जर चार्जिंगवरचं पंपच घेतलं त्या शेतकऱ्याने, त्याला ते फवारायला कामा येतोय आणि तेच पंप त्याला या यंत्राला सुद्धा कामा. शरद यांना शेंडे खुडणी करता एकरी 5 ते 6 मजुरांची गरज लागत होती आणि प्रत्येक मजुरांना 200 रुपये मजुरी द्यावी लागत होती. अर्थातच एका एकराची शेंडे खुडणी करता त्यांना आधी 1000 ते 1200 रुपये लागत होते. आता या यंत्राच्या मदतीनं एका मजुराच्या सहाय्यानं 4 ते 5 एकर शेतीवरील काम एका दिवसात शक्य झाले. त्यांनी तयार केलेल्या यंत्रामुळे त्यांचा मजुरांवर होणारा खर्च तर वाचलाच, पण त्यापेक्षा अधिक म्हणजे हरभरा पिकांची वेळेवर शेंडे खुडणीही झाली. वेळेवर झालेल्या शेंडे खुडणीमुळे शरद यांना उत्पन्नात 20 ते 30% वाढ होणार असल्याची शाश्वती आहे. याच्यामुळे असं झालेलं आहे की उत्पन्नात भयानक वाढ झालेली आहे. 25% म्हणजे आज सरळ सरळ जिथे आम्हाला 8 पोते व्हायचं तिथे 10 पोत्यावर उत्पन्न केलेलं आहे आणि 0 मेंटेनन्स म्हणजे 200 रुपयात जर आपले 2 पोत्याची वाढ होत आहे तर निश्चितच शेतकऱ्यांना करायला फायदेशीर आहे. शेतीतील मळलेल्या वाटा सोडून केलेले नवीन प्रयोग विकास आणि प्रगतीची नवी पायवाट तयार करतात. शरद इफाले या युवा शेतकऱ्यांनी तयार केलेले हे यंत्र हाच मंत्र देतोय. शेतकऱ्यांनी याचा आदर्श नक्कीच घ्यावा. जयेश जगड सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, अकोला.